रामकृष्ण हरी माऊली. आजच्या या दिवसात आलेला एक सुंदर अनुभव जो माझ्यासाठी नवीन होता. एक माऊली भेटली आजच्या प्रवासात, ज्यांनी स्वतःहून विचारलं आणि सांगितलं की पुढच्या वर्षी आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या. आणि असे बरेचसे अनुभव आलेत या प्रवासात. इथं बघायला मिळालं की कित्येक विठ्ठल भक्त स्वतःहून वारकऱ्यांच्या सेवेसाठी उपस्थित असतात. वारी ज्या मार्गाने जाते त्या मार्गावर कित्येक विठ्ठल भक्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी उपस्थित असतात. आणि एक गोष्ट आठवली की माणसात देव पाहणारी आपली ही संस्कृती आणि या गोष्टीचा अनुभव या वारीत बघायला मिळालाय. कारण वारकऱ्यांमध्येच विठ्ठल भक्तांना आपला पांडुरंग दिसत असतो आणि म्हणूनच ते वारकऱ्यांच्या सेवेसाठी आपल्याला जमेल तशी सेवा करायला तयार असतात. आणि हा अनुभव घेण्यासाठी नक्की एकदा तरी प्रत्येकाने हा पायी प्रवास करून बघावा. रामकृष्ण हरी.